नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा पिसे तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी प्रोग्रामर या चॅनलवरती। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे XAMPP इन्स्टॉलेशन। तर XAMPP जे इन्स्टॉलेशन आहे ते पाहण्याच्या अगोदर सर्व्हर म्हणजे काय समजून घेऊया। तर सर्व्हर म्हणजे काय असतो, एक कम्प्युटर असतो जो की आपण 24 तास चालू ठेवू शकतो आणि त्याला 24 तास इंटरनेट कनेक्टिव्ह असू शकते, जेणेकरून जे काय ॲप्लिकेशन आपण तिथे स्टोअर करून ठेवले किंवा होस्ट केले सर्व्हरवरती ते आपण एनीवेअर एनी टाईम ॲक्सेस करू शकतो। मग त्यासाठी आपल्याला असा कॅपेबल एक सर्व्हर पाहिजे। मग आपल्याला ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन डेव्हलप करत असतो त्यावेळेस एखादा लोकल सर्व्हरची आपल्याला गरज पडते। म्हणजे आपलं जे काय ॲप्लिकेशन आपण एक्झिक्यूट करतोय ते आपल्याला सर्व्हरवरती एक्झिक्यूट करावं लागतं। जर एखादा डायनॅमिक वेब ॲप्लिकेशन असेल आणि आपण जर PHP मधून डेव्हलप करत असेल तर त्यासाठी एका सर्व्हरची गरज असेल, किंवा आपण जावामधून डेव्हलप करत असेल JSP सर्व्हलेटचा यूज करून तर आपल्याला त्यासाठी एका सर्व्हरची गरज असेल। तर आपल्याला आपल्या रिक्वायरमेंटनुसार जर आपल्याला जावाचं ॲप्लिकेशन असेल तर आपल्यासाठी अपाचे टॉमकॅट हे सर्व्हर आपण इन्स्टॉल करतो, किंवा अदर आपल्याकडे सर्व्हर्स अवेलेबल आहे त्याचा पण आपण यूज करू शकतो। त्याचबरोबर आपल्याला जर एखादा PHP मधून ॲप्लिकेशन डेव्हलप करतोय तर त्यासाठी आपण अपाचे हे सर्व्हर यूज करू शकतो। मग आता वेब सर्व्हर आणि ॲप्लिकेशन सर्व्हर काय असतं ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहे। तर आतापर्यंत आपण लक्षात ठेवूया की XAMPP काय आहे, तर एक वेब सर्व्हर आहे। थोडक्यात काय आहे तर XAMPP वेब सर्व्हर तर आहेच आहे, पण त्याचबरोबर हे अपाचे डिस्ट्रीब्युशन आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला X म्हणजे काय असतं, क्रॉस प्लॅटफॉर्म, A म्हणजे अपाचे, M म्हणजे MariaDB किंवा MySQL कन्सिडर केलं जातं, P म्हणजे PHP आणि नेक्स्ट P म्हणजे पर्ल। म्हणजे क्रॉस डिस्ट्रीब्युशन आहे। याच्यामध्ये आपण जसं आपल्याला एखादं सर्व्हरवरती ॲप्लिकेशन रन करायचं असेल तर सेपरेटली अपाचे इन्स्टॉल करावं लागेल, त्याच्यानंतर सेपरेटली MySQL इन्स्टॉल करावं लागेल आणि ह्या दोन्हींना व्यवस्थित आपल्याला प्रॉपर मॅनेज करावं लागेल। त्याच्याऐवजी जर आपण XAMPP इन्स्टॉल केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्व गोष्टी इनबिल्ड प्रोव्हाइड केल्या जातात। आपल्याला सर्व गोष्टी सेपरेट इन्स्टॉल करायची गरज पडत नाही। तर विंडोजसाठी आपण XAMPPचं इन्स्टॉलेशन कशा पद्धतीने करू शकतो हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे। अजूनही आपण मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। त्याचबरोबर marathi-programmer.in या वेबसाईटला व्हिजिट करून सर्व कंटेंट स्टडी मटेरियल एका क्लिकवरती मिळवा। तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती फक्त XAMPP डाउनलोड टाकायचं आहे, त्याच्यानंतर अपाचे फ्रेंड्स या वेबसाईटवरती जायचं आहे, apacheFriends.org। इथून तुम्हाला एक सेटअप भेटेल। हे लेटेस्ट सेटअप आहे जे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे। विंडोजसाठी पाहिजे किंवा तुम्हाला लिनक्स पाहिजे, मॅक OSसाठी पाहिजे, इथून डाउनलोड करून घेऊ शकता। ठीक आहे, तर इथं 64 बिट OSसाठी आपल्याला XAMPPचं जे काय सेटअप आहे ते भेटते। ह्याला सेव्ह करायचं आहे। सेव्ह केल्यानंतर तुम्हाला इथं डाउनलोडिंग स्टार्ट होईल। तर हे सेटअपला काय करायचं, तुम्हाला डाउनलोड कंप्लीट झाल्यानंतर ह्याला रन करायचं आहे, रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर। तर याचं ज्यावेळेस तुम्ही इन्स्टॉलेशन स्टार्ट कराल त्यावेळेस तुम्हाला ज्या काय स्टेप्स फॉलो करायचे आहेत, एखादं सिंपल ॲप्लिकेशन इन्स्टॉल करण्यासाठी त्या सगळ्या स्टेप्स इथं फॉलो करायचे आहेत। आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यावेळेस तुम्ही XAMPP इन्स्टॉल करताय, XAMPP इन्स्टॉल करत असताना ते तुमचे जे काय ऑपरेटिंग सिस्टीमचं व्हर्जन आहे त्याच्यानुसार असायला पाहिजे। अजून एक गोष्ट की ज्यावेळेस तुम्ही इन्स्टॉलेशन करत असता त्यावेळेस तुम्हाला इथं फोल्डर सिलेक्ट करायला सांगते की ज्यावेळेस तुमचं XAMPPचं इन्स्टॉलेशन चालू असतं त्यावेळेस ऑलरेडी तुम्ही XAMPP इन्स्टॉल जर केलेला असेल तुमच्या मशीनमध्ये तर तुम्हाला हा XAMPPचा फोल्डर ऑलरेडी इथं तयार झालेला असतो। ठीक आहे, जर तुम्ही परत इन्स्टॉल करत असाल तर तो C ड्राईव्हमधून तुम्हाला फोल्डर डिलीट करावा लागेल, जो काय तुम्ही ऑलरेडी क्रिएटेड फोल्डर आहे तो। जर फोल्डर ऑलरेडी XAMPPचा फोल्डर तयार असेल तर तुम्हाला हा नवीन फोल्डर क्रिएट करता येणार नाही। नेक्स्ट, तुम्हाला याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर लर्न मोर करू शकता, किंवा याच्यावरती चेकबॉक्सवरती क्लिक करा, नेक्स्ट करा, तुमचं इन्स्टॉलेशन स्टार्ट होईल। इन्स्टॉलेशनसाठी थोडासा टाईम घेतो आहे तर आपण हे स्किप करूया। तर XAMPPचं इन्स्टॉलेशन सक्सेसफुली झालेलं आहे। जर आपल्याला कंट्रोल पॅनल याचा ओपन करायचं असेल तर इथं डायरेक्टली चेक करून तुम्ही डायरेक्टली फिनिश केलं तर तुमचा कंट्रोल पॅनल ओपन होईल। मी काय करतो की तुम्हाला कशा पद्धतीने इन्स्टॉल झाल्यानंतर कंट्रोल पॅनल कसं ओपन करायचा त्यासाठी फक्त इथं चेकबॉक्स क्लिक करतो आणि फिनिश करतो। माझं XAMPPचं इन्स्टॉलेशन सक्सेसफुल झाले। ठीक आहे, तर त्यानंतर काय करायचं, तुम्हाला XAMPPचा C ड्राईव्हमध्ये एक फोल्डर तयार झाला असेल XAMPP नावाचा, तो ओपन करायचा आहे। त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या ज्या फाईल्स तुम्हाला रिक्वायर्ड आहेत सर्व्हरवरती रन करण्यासाठी किंवा डेटाबेस कनेक्टिव्हिटी सगळ्या गोष्टी सर्व्हरसोबतच्या सर्व इथे इन्स्टॉल झालेल्या पाहायला भेटतील। तर त्यासाठी काय करायचं, तुम्हाला कंट्रोल पॅनल जो आहे कंट्रोल पॅनल तुम्हाला काय करायचं आहे, ओपन करायचं आहे। सर्व्हर स्टार्ट करण्यासाठी आपल्याला कंट्रोल पॅनल ओपन करावा लागतो। सेव्ह,
त्यानंतर हा कंट्रोल पॅनल तुमच्यासमोर इथं ओपन झाला. ठीक आहे. आता अपाचे MySQL, तर हे दोन आपल्याला सर्व्हरची गरज आहे. MySQL कशासाठी, डेटाबेस कनेक्टसाठी डेटाबेस सर्व्हर म्हणून काम करेल आणि अपाचे तुमचं वेब सर्व्हर म्हणून तुमचे ॲप्लिकेशन एक्झिक्यूट करण्यासाठी काम करेल. तर हे आपल्याला ज्यावेळेस स्टार्ट करायचे असतील त्यावेळेस आपल्याला इथं काय करायचं, फक्त स्टार्ट म्हणायचं. ज्यावेळेस आता पोर्ट नंबर सक्सेसफुली अलोकेट होईल आणि प्रोसेस ID अलोकेट होतील त्यावेळेस आपलं सक्सेसफुली झॅम्प सर्व्हर जे आहे त्याच्यामधलं अपाचे स्टार्ट होईल. त्याच्यानंतर MySQL स्टार्ट करायचं आहे. तर विदाऊट एनी एरर दोन्ही पण सर्व्हर आपल्याला स्टार्ट झालेत, म्हणजे अपाचे पण स्टार्ट झाले आणि MySQL पण स्टार्ट झाले. म्हणजे आपण डेटाबेस कनेक्टिव्हिटी पण करू शकतो आणि आपले जे काय ॲप्लिकेशन आहे ते सर्व्हरवरती रन करू शकतो. मग सर्व्हर रन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक सक्सेसफुली याचं इन्स्टॉलेशन झालं का नाही किंवा आपलं प्रॉपरली वर्क करते का नाही त्यासाठी काय करायचं, आपल्याला ब्राउझरवरती जाऊन इथं फक्त टाईप करायचं आहे लोकल होस्ट. ठीक आहे. लोकल होस्ट टाईप केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची जर स्क्रीन आली तर आपलं इन्स्टॉलेशन सक्सेसफुली झालेलं आहे. ह्या लोकल होस्टच्या ठिकाणी आपण काय करू शकतो, एक IP ॲड्रेस असतो 127.0.0.1. तर हा IP ॲड्रेसचा आपण वापर करू शकतो. तर ह्या IP ॲड्रेसला आपण काय म्हणतो, लूपबॅक IP ॲड्रेस. हा जो IP ॲड्रेस आहे तो कुठल्याही कॅटेगरीमध्ये रिझर्व नाही, तर फक्त झॅम्पसाठी लोकल सर्व्हरसाठी हा प्रत्येक मशीनसाठी हा रिझर्व असतो, म्हणून ह्याला काय म्हणतात, लूपबॅक IP ॲड्रेसमध्ये त्याचा पण आपण डायरेक्टली यूज घेऊ शकतो. तर आपण बघू शकतो इथं लोकल होस्ट किंवा 127.0.0.1 टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला प्रॉपरली पेज ओपन होते. त्यानंतर तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी करायच्या आहेत, सर्व्हर ते रन कसं करायचं असेल किंवा डेटाबेस कनेक्टिव्हिटी कशी करायची असेल ते आपण त्या व्हिडिओजमध्ये पाहणार. ज्यावेळेस आपण PHPचे ट्युटोरियल्स पाहणार आहे त्यावेळेस आपण त्याचं प्रॉपरली डेटाबेस कनेक्टिव्हिटी कशी केली जाते किंवा तुम्हाला जे काय एक्झिक्यूट करायचं आहे PHPचा कोड सर्व्हरवरती तर तो कशा पद्धतीने करायचा तो आपण त्याच्यामध्ये पाहणार आहे. याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला डेटाबेस कनेक्टिव्हिटी करायची आहे त्यावेळेस तुमचं जे हे PHP माय ॲडमिन आहे ते PHP माय ॲडमिन इथं तुम्ही डेटाबेस वगैरे क्रिएट करू शकता आणि नवीन डेटाबेस क्रिएट करून त्याच्यामध्ये टेबल्स वगैरे क्रिएट करून इझिली तुम्ही GUI बेस्ड फॉर्ममध्ये तुमचा डेटाबेस इझिली मॅनेज करू शकता. तर या व्हिडिओपुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.